Sin más, permite, vamos a seguir con la madre que buscaban por ser. Por Mumbai, por cual plantado de no usar la madre más de un hito, está caliente la sala. Ya, por si tiene que llevar que baja por cada día, con celo, pero que tiene 10 pies que haré. Hay que tomar que más llegado el tope y hay que tener tu madre. त्यांनी जी धडपड आहे की संस्था मोठी झाली पाहिजे, सभासदांना सोयी मिळाल्या पाहिजे, सभासदांना आर्थिक सहाय्य व्हायला पाहिजे, त्यांच्या या सगळ्या धडपडीला दयानंद दुसऱ्याने त्यांच्या सगळ्या संचालक मंडळांनी विश्वासाने जे पाठबळ दिलं, या सगळ्या पाठबळाच्या जोरावर जागा घेतल्यापासून केवळ 8 महिन्याच्या आज या ठिकाणी बांध्याची इमारत उभी राहिली आणि तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या बांधा शाखेच्या इमारतीचं उद्घाटन होत आहे. हा एक चांगला योग या संस्थेच्या आयुष्यामध्ये आला याच्याबद्दल वावगड ठरणार नाही. बांद्यातून आग्रा मार्गे देशावर माल पोहोचवला जात असे, त्यामुळे बांदा आणि देशावरच्या प्रांताचा दुवा म्हणून आद्रा गाव काम करत आहे. आद्र्याच्या अनेक नेती आज बांद्रा आणि कोकण प्रांतामध्ये सुखाचा संसार करत आहे. याच परिसरातील अनेक सुद्धा अंबेडकरातील लक्ष्मी म्हणून कार्यरत आहे. आद्रा, सावंतवाडी, वेंगुर्ला आणि बांदा आणि मग गोवा या सागरीमध्ये आद्र्याचे कौटुंबिक, व्यावसायिक, सामाजिक आणि धार्मिक असे नातेसंबंध आहेत. आद्र्यामध्ये अजूनही कार्यरत असलेले बांदेश्वर नाट्यमंडळ याच परंपरेतील एक भाग आहे. अशा या बांदा नगरीमध्ये आमची शाखा नव्या वास्तूमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं स्थलांतरित होत आहे, याचा आम्हाला सर्वांना मोठा आनंद होत आहे. देव बांदेश्वर व भूमिका देवी यांच्या कृपाशीर्वादाने, आपल्या सर्व सभासदांच्या हितचिंतकांच्या सहकार्याने शाखा बांदा नूतन वास्तू उद्घाटन प्रसंगी आम्हाला सर्वांना अत्यानंद होत आहे. संस्थेची स्थापना 2 मार्च 1973 रोजी झाली आहे. प्रथम सभासद 250,000 बेबीवर संस्थेने आपला कारभार सुरू केला. सुरुवातीला 42 गावापुरती संस्था मर्यादित होती. संस्थेचे मुख्य प्रवर्तक कैलासवासी बाबूबाजी कुंभार, कैलासवासी कृष्णाजी दत्तात्रय मायदेव, कैलासवासी गोविंद कोंडकर, कैलासवासी शंकरराव तुंबेकर, कैलासवासी विष्णुपंत कारेकर, बाळकूजाजी येसने, दत्तात्रय बाळकू येसने, जगन्नाथ रामचंद्र चिंधक, कैलासवासी विठ्ठल नागवेकर आणि त्याचबरोबर सध्याचे आमचे मार्गदर्शक तुकाराम बापू गोडकर असतील, संस्थापक सदस्य अण्णा नागवेकर, सुभाष मुंदवडे, बापू ढोसले, विश्वास पेंड्या मंडळींनी संस्थेची स्थापना करून रोपटे लावले. अशी अपेक्षा या निमित्ताने पुन्हा एकदा मी व्यक्त करतो, सर्वांचे मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर या भागातील पत्रकार मंडळींना आम्ही सांगू इच्छितो, या स्वामी विवेकानंद संस्थेनं अगदी सहकार या भागात चित्रकलेमध्ये ताठ मानेने रुजवला आणि विश्वासात सुद्धा आम्ही इथं आहोत. या आमच्या सावंतवाडी शाखेचे सर्व पदाधिकारी, मुंबई शाखेचे सर्व पदाधिकारी आणि आग्र्याहून आणि माता शहरातील सर्वांचे मी पुन्हा एकदा स्वागत करून जाऊतोय. धन्यवाद. भव्य इमारतीमध्ये आज ते आपल्या हक्काच्या घरामध्ये आज पदार्पण करते. खरोखर त्या ठिकाणी आनंद होते की या स्वामीबाई विवेकानंद बँकेतले आपल्या व्यापाऱ्यांची बँक न होता सर्वसामान्यांची बँक ही अशी स्वामी विवेकानंद बँक आहे. प्रत्येक वेळी कोणाला व्यापाऱ्याला, कोणाला शैक्षणिक क्षेत्रामध्ये कोणाला मदत करायची असेल तर ही सदैव तप्तर ही बँक असते. म्हणून खरोखर या बँकेचं उल्लेख करावा असं स्पर्धेमध्ये आज ही बँक टिकून आहे. आणि 1995 मध्ये त्याचं सर्वस्वे सभासद आणि त्यांनी संचालक मंडळ घेते. आणि यात मला अजून एक अशी गोष्ट आठवली आढळली जाते जे इथे केवळ नुसते बांदर भागाचे किंवा बांदरचे चेअरमन किंवा पर्सन आहेत, तर कोल्हापूर गोवा म्हणजे त्यांचे सर्व चेअरमन पण इथे उपस्थित आहेत. म्हणजे त्यांच्यातील एक आपल्या सभासदाबद्दल जी असणारी आतुरता किंवा त्यांच्याबद्दल जो स्नेह आहे त्यामुळेच खरं ही गोष्ट घडली आहे. ते नेहमी आकर्षण म्हणजे आज कोकणात 3 ठिकाणी स्वमालकीची इमारत आहे आणि या आदरे वाला
आणि कोकण विभागातर्फे प्राध्यापक अरविंद जी राणेला विनंती करेल की त्यांनी माननीय एक प्रतिनिधी बरेचसे व्यापार चालतो, कारण पन्नास गावची खेडी हा माझ्या गावाला अवलंबून आहे. प्रत्येक ग्राहकांची प्रत्येक व्यापाऱ्यांशी आमच्या स्वामी विवेकानंद सहकारी पतसंस्थेचे दिवाळीचे संबंध आहेत. नेहमीच प्रत्येक व्यापाऱ्याला किंवा प्रत्येक ग्राहकाला नेहमीच बँक सहकारी करत सहकार करत असतात. माझ्या गावात स्वामी विवेकानंद सहकारी पतसंस्था आमच्या माझ्या गावात आहे. आजच्या 30 वर्षात आम्ही आजपर्यंत बघत आलो आहे की त्या संस्थेच्या कुठच्याही कर्मचारी असून दे त्या संस्थेत गेल्यानंतर जो मान सन्मान इज्जत जो काही विषय असतो प्रत्येक ग्राहकाचा संबंध असतो तो त्यांनी जाणला आहे, ठेवला आहे. आज एवढा विश्वास आहे बँकेत, कारण बांधा गावात बरेचसे पतसंस्था आल्या गेल्यात, पण आजही त्या 30 वर्षात स्वामी विवेकानंद सहकारी पतसंस्था ही आपले पाय मजबूत करून आहे, कारण तुम्ही तो विश्वास आमच्या बांधा गावाला व बांधा पंचक्रोशीला दिला आहे. आपल्या आशीर्वादानं ही संस्था पुढे मोठी मोठी व्हावी आणि त्या तुमच्या आशीर्वादानं ही संस्था मोठी होण्याचं भाग्य बघण्याचा आनंद लुटण्याचा जसा आज मी लुटतोय असा आनंद पुढील पिढ्यांनाही मिळो अशा प्रकारचा विचार व्यक्त करून आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेऊन मी माझे 2 शब्द पुढे करतो. त्याच्यानंतर मी वाईस चेअरमन दयानंद भुसारी यांना विनंती करतो की त्यांनी संस्थेच्या वतीनं सत्कार करावा. याच्यानंतर मी ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय तुकाराम तोडकर साहेब यांचाही या ठिकाणी सत्कार करावा असे मी विजय कुमार मराठे यांना अध्यक्ष सुभाष नलवडे यांचाही या ठिकाणी सत्ता पुषे यांचाही या ठिकाणी दत्तात्रय सातोसे यांचंही या ठिकाणी यानंतर सावंतवाडी शाखेचे स्वागत होत आहे मी उपवस्थ देऊन कोल्हापूर तर उद्योगपती प्रमोद कामत यांचंही या ठिकाणी संस्थेच्या सत्कारातील बांधा शाखेचे सल्लागार माननीय श्री श्रीकृष्ण गोविंद शिरसाडे सत्कार होत आहे आणि मी ज्येष्ठ संचालक सातारणेकर यांचा सत्कार करावा अशी मी संस्थेचे जे रवींद्र लांबणे आणि यानंतर बांधा शाखा सल्लागार समितीचे सदस्य सुधीर शिरसाट यांचाही सत्कार होतोय आणि मी रामचंद्र पाटील संचालक यांना विनंती करतो की त्यांनी यानंतर मी विनंती करतो बांधा शाखेचे माजी चेअरमन श्री वर्षे ज्यांच्या जागेमध्ये या संस्थेने आपला संसार केला आणि या नव्या वास्तूमध्ये ही संस्था स्थलांतर करते ते प्रभाकर महादेव शिरसाट यांचा या ठिकाणी सत्कार होतो. सुधीर कुंभार यांच्या त्या कार्याच्या वेगामध्ये आपण या ठिकाणी स्वागत करूया. यानंतर रुक्मिणी राधाकृष्ण केसर नुसतं हातात देत त्यांनी आणि यानंतर सत्कार होतोय माजी सल्लागार दत्ता राम मुंगी यांचा आणि महेश नार्वेकर यांना विनंती करतो मी त्यांनी हा सत्कार करावा. माजी सल्लागार दत्ताराम मुंगी यांचा सत्कार या ठिकाणी यांच्या जागेमध्ये संस्थेची अशी ही उत्तम अशी मूर्ती जागा मला घनश्याम कृष्णा सावंत यानंतर सत्कार होतोय राजेंद्र मी संस्थेचे चेअरमन जनार्दन टोपले यांना विनंती करतो की त्यांनी बांधा व्यापारी